नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आणि थँक्स तुम्ही माझ्या व्हिडिओज बघताय यासाठी आणि आईचे ज्या रेसिपी आहेत त्याच्यासाठी खूप चांगले व्ह्यूज येत आहेत, त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद। तर अशीच एक आई आज आपल्याला रेसिपी दाखवणार आहे, ती आहे मल्टीग्रेन भाकरी। तर चला रेसिपीला सुरुवात करूया। मस्त फुगली की एकदा। कशाचं पीठ आहे या? हे ज्वारी 2 किलो, तांदूळ 2 किलो, नाचणी 2 किलो आणि नाचणी, ज्वारी, तांदूळ सगळे 2-2 किलो घेतली आहे। आणि गव्हाचं पीठ किती मग घेतलं? गव्हाचं पीठ मी असं 1 किलो सांग 1 किलो गहू, ठीक आहे। मिक्स करायचे, उन्हाळ्यात धुवायचे। म्हणजे उन्हाळा असलं तर धुवून सुकवून मग दळून द्यायचे, भाजायचे नाही ना? नाही, मळायचं, सगळा सत्वा मिळतं एकदम। हां, आणि गव्हाचं पीठ असल्यामुळे साऱ्या पाण्यामध्येच आपल्या थंड पाण्यामध्येच आपल्या मळायचं पीठ मळायचं नरम झालं। आता ठेवायचं थोडा वेळ ना? थोडा वेळ ना, भाकरीचं पीठ ठेवलं नाही तर चालतं, नाही ठेवलं तरी चालतं। आता करतं लगेच। भाकरीचं जे पीठ आहे ते एकदम मऊशीर आपल्याला मळायचं असतं। रगडून मळलं की ते एकदम मऊशीर असं लागतं। हे बघा, अशा प्रकारे प्रत्येक वेळी भाकरी बनवताना पीठ हे थोडं मळूनच घ्यायचं आहे। आधी मळलेलं असलं तरी भाकरी करताना ते मळायचं आहे। आता आईने इथे भाकरी करायला घेतली आहे, दोन्ही बाजूला पीठ लावलं आहे आणि थोडं थोडं करून थापत आहे। आता बघूया, आईची टेक्निक लई भारी आहे। गव्हाचं पीठ घातल्यापासून हे ह्या नाही होत, फुटणार नाही, अशी कडेने फुटतं आणि अशी लाटूक पण गावतं मग पटपट होतं। थापूक वेळ लागतं थापूक। मस्तपैकी बघा, झटकीपट भाकरी आपली लाटून थापून तयार आहे। आई थोडंसं बाजूने पण आता थापत आहे, कारण काय असतं, बाजूने थोडीशी जाडसर राहते ना, तर थोडंसं नंतर शेवटी असं थापायचं आहे। आता ही भाकरी आपण भाजूया। पाण्याचा शिडकाव करत आहे आई आता, आणि वरून पाणी पसरवत आहे, भाकरीला लावत आहे। काय करता का? पडतो होई, सुकून दे जरा, पाणी सुकल्यावर पडतो होई, त्यावरचा पाणी सुकल्यावर। शाप किती नाही सुकवायचा, मग ते वाढले अशी हे होतात, वारडे तली म्हणजे सफेद होतं, अशी फुटतं। गॅस जो आहे तो मध्यम ठेवायचा आहे। आता आई दुसरी भाकरी थापत आहे। बघा, प्रत्येक वेळी पीठ घेताना थोडंसं रगडून मळायचं आहे, जेणेकरून प्रत्येक भाकरी आपली ही फुगणार आहे। एका ठिकाणी आई भाकरी शेकत आहे, तर एका ठिकाणी आई भाकरी आता दुसरी तयार करत आहे। तर आईने ज्या टिप्स दिल्या आहेत त्या नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हालाही चांगल्या प्रकारे भाकरी बनवता येईल। मलाही आजच्या आईच्या रेसिपीमधून बरंच काही शिकायला मिळालं। जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, त्याच्या बाजूचं बेलचं चिन्ह दाबायचं आहे, नंतर ऑलला सिलेक्ट करायचं आहे, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल। तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आईच्या या टिप्स फॉलो करा, जेणेकरून तुमच्या भाकऱ्याही खूप छान सुंदर होतील। भाकरी बघा मस्तपैकी फुगली आहे ना, मस्त फुगली की एकदा। इतरही भाकऱ्या आईने अशाच तयार केल्या आहेत, तर मऊ लुसलुशीत आपल्या या भाकऱ्या तयार आहेत। तर टिप्स नक्की फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये।